हॅलो गाईज, फूड लवर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे पालक पुलाव आणि त्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे बाउलमध्ये आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये आईस क्यूब्स टाकलेले आहेत। आपल्याला पालकचा कलर तसाच मेंटेन राहावा म्हणून याच्यामध्ये आईस क्यूब टाकायचे आहेत आणि थोडंसं पाणी पण टाकायचं आहे, थंड पाणी। थंड पाण्याने किंवा आईस क्यूब टाकल्याने कलर तसाच मेंटेन राहतो पालकचा शिजल्यानंतर पण। तर आता मी याच्यामध्ये पाणी घालत आहे। तर ही पालक आपल्याला 10 ते 15 मिनटं अशीच थंड पाण्यामध्ये डिप करून ठेवायची आहे। तर आपले 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि आता मी त्याच्या मिक्सरमध्ये आलं, हिरवी मिरची आणि लसूण आणि पालक हे चारही इन्ग्रेडियंट व्यवस्थित बारीक करून घेणार आहे। एक प्युरी बनवून घेणार आहे त्याची। तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची, आलं आणि लसूण त्याची क्वांटिटी घेऊ शकता। तर अशी पालक व्यवस्थित पिळून घ्यायची आहे, त्याचं पाणी व्यवस्थित सगळं काढून टाकायचं आहे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सगळं काही व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे। त्यानंतर कुकरमध्ये मी गावठी तूप घेतलेलं आहे। गावठी तूप पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता। त्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि 2 उभे चिरलेले कांदे घातलेले आहेत आणि 1 बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट मी व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत। त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हिंग, होममेड मसाला, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला हे सगळं टाकलेलं आहे आणि सगळे मसाले आपले व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये पालक प्युरी जी बनवली होती ती घातलेली आहे। बासमती तांदूळ घातलेले आहेत 2 वाटी। बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत। त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे भात शिजण्यासाठी। तर त्यानंतर मी एक क्रीमी टेक्स्चर यावं आणि खूप छान टेस्ट यावी म्हणून मी त्याच्यामध्ये पनीर मॅश करून घातलेलं आहे। तर पनीर तुम्ही स्किप पण करू शकता। त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये आणि हे सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि कुकरला झाकण लावून मी 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत याच्या आणि आपला राईस एकदम मस्तपैकी शिजलेला आहे। तर आता हे जे कुकरला शिजवल्यानंतर थोडंसं व्हेजिटेबल्स वर येतात ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आपला राईस खूप छानपैकी शिजलेला आहे आणि मोकळा आणि थोडासा असा ओलसर क्रीमी टेक्स्चर आलेला आहे त्याला पनीर आणि पालक प्युरीमुळे। तर आता हे मी सर्व केलेलं आहे। जर तुम्हाला असा क्रीमी टेक्स्चर नको, एकदम सॉफ्ट राईस नको आहे तर तुम्ही पालक कट करून पण टाकू शकता। तर अशा प्रकारे माझा राईस रेडी झालेला आहे आणि मी तो सर्व केलेला आहे। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।